नमस्ते. आज मी नाश्ता बनवते गव्हाच्या पिठाचा. आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. आता याच्यामध्ये मिक्स करायला मी पाव वाटी रवा घेतलाय. आता यात मी भाज्या घेतल्या, थोडासा कोबी घेतलाय, गाजर घेतलाय, हे 3 हिरवी मिरची कापून घेतले, थोडासा शिमला मिरची आणि अर्धा कांदा घेतलाय. आता आपल्याला 3 लसूणच्या पाकळ्या घेतले, पाव चमचे जिरं घेतलंय, हे पाव चमचे गरम मसाला, आपल्या चवीपुरतं मीठ आणि पाव वाटी दही घेतलंय. आपल्याला तेल घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे. आता आपल्याला हे झटपट नाश्ता बनवायचा आहे. आता पहिला आहे ना पीठ आणि रवा मिक्स करून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं. आता याच्यामध्ये दही टाकायचं. आता आपल्याला पाणी टाकून आहे ना एकदम पेस्ट बनवून घ्यायची आहे, घट्ट इडलीच्या डोश्याच्या पिठासारखी. तर याच्यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी लागलंय आणि आपल्याला असं थोडं घट्ट करून असे पहिले गुटल्या मोडून घ्यायचे पिठाचे. म्हणजे असे गुटले असतात बघा, हे असे कमी पाणी टाकून गुटल्या मोडून घ्यायची. पाणी टाकून असं आपलं घट्ट पेस्ट बनवून घ्यायची. असं आपलं डोश्याचं पीठ असतो ना असं करून घ्यायचंय बघा, घट्ट एकदम. 1.5 ग्लास पाणी टाकलंय. 1.5 ग्लास पाणी टाकलंय, 1 ग्लास आणि थोडा पाणी. आता याच्यामध्ये आहे ना हे आपलं सर्व साहित्य भाज्या मिक्स करून घ्यायची. आपलं लसूण जिरा टाकलाय, आता थोडा गरम मसाला आणि हे सर्व भाज्या. नाश्त्याचा प्रकार असला ना असा की त्याच्यामध्ये आपल्या भाज्या पण पोटात जातात. अशा भाज्या पण भरपूर टाकायचे आणि भरपूर नाश्ता करायचा. हे आपलं एकदम मस्त मिश्रण तयार झालंय. आता मी गॅस पेटवते आणि तुम्हाला करून दाखवते. पॅन आपला तापलाय, असं तेल लावून घ्यायचं आणि पॅन तापला ना की आपला गॅस थोडा आहे ना बारीक करायचा. कारण का टाकता टाकता आहे ना करपतो. आणि हे मिश्रण आहे ना सगळं मिक्स केल्यावर आहे ना आपण थोडं चाकून बघायचं बरोबर आहे का मीठ वगैरे. मीठ कमी असला तर टाकायचं. आता आपलं 1-1 चमच्याचं करायचं आहे छोटं छोटं. हे आपण पॅन मध्ये टाकलं ना तव्यावरती तर आपण त्याच्यावर झाकण नाही ठेवायचं. झाकण ठेवलं तर ते गव्हाचं पीठ असतो ना तर ते नरम होतो आणि मग तुटायची शक्यता असते. म्हणजे जेवढं उघडं ठेवून आपण बनवणार ना तेवढं ते आपले म्हणजे टाईट बनतात. असा कलर आला ना, असा चॉकलेटी कलर आला ना त्याच्यावर थोडं वरती तेल टाकायचा. कारण का माहितीये का, तेल का लावायचा, भाज्या आहेत ना ते शिजायला पाहिजे. आता ते फिरवायचं आणि फिरवताना आहे ना आरामात फिरवायचं. हे बघा, आपल्याला हे बनवायला आहे ना 2 मिनिटं 3 मिनिटं अशी लागतात. आता हे आपलं झालंय, बघूया फिरवून परत. एकदम मस्त छान झालंय. कसं वाटतंय ना? एकदम छान वाटतंय. जालीवर ठेवायचं ना? हा, जालीवर ठेवायचं. का माहितीये, असं चाळणीवर ठेवायचं. म्हणजे असं आपण ताटात ठेवलं ना की खाली पाणी सुटतो त्याला आणि मग ते जास्त मऊ होतात. म्हणजे खायला पण चांगले नाही वाटत. भाजी आहे ना त्याच्यामुळे कसे जाडजाड वाटतात आपल्याला. तर तेवढे भाज्या पण पोटात जातात ना. मुलांनी 1 खाल्ला तरी वास होईल. तर आता तुम्ही बघू शकता आपली इकडे रेसिपी एकदम रेडी आहे आणि खूप छान वाटते मम्मी. एकदम पूर्ण भाजी आहे ना दिसायला पण त्याच्यामध्ये. छान. आणि आता आपण टेस्ट करून बघूया. सर्वात आधी मी तुम्हाला तोडून दाखवतो इकडेच. दिसलं तुम्हाला? आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. खुसखुशीत आणि मऊ मऊ. तर तुम्ही इकडे बघितली असेल आपली रेसिपी इकडे एकदम रेडी आहे आणि मम्मीनी सुरुवात पण केली टेस्ट करण्याची. दिसायला तेवढं सुंदर आहे, मला खायला किती सुंदर असेल. तर एकदमच मस्त. आणि भाजीचा जो आतमध्ये आपण चावतो ना हे तर पीठ आहे वाटतच नाही, भाज्याच तोंडाला लागतायत. एकदम मस्त. गव्हाच्या पिठाचे कोण बोलणारच नाही. आता मी मोठे मोठे केले. तुम्ही पॅन मध्ये आहे ना असं छोटा चमचा घेऊन असे छोटे छोटे तुम्ही काढू शकता, छोटी मुलं असतील तर. आणि आमच्याकडे छोटा कोण नाही, हा एकच छोटा आहे ना त्याला मोठे आवडतात, मी मोठेच करते. आणि तुम्हाला टेस्ट सांगायची झाली तर खूप छान झाली रेसिपी. ही रेसिपी तुम्ही नाश्त्यासाठी पण बनवू शकता, लंच मध्ये पण बनवू शकता. म्हणजे लंच मध्ये फक्त समजा मी तर हे 2 खाल्ले ना तरी माझं पोट भरून जाईल. छोटे मुलं बोललात की एक खातील आणि त्यांचं पोट भरून जाईल. ही नाश्त्यासाठी पण बनवू शकता तुम्ही. चपातीच्या ऐवजी हे सुद्धा बनवू शकता. आपण जे चपाती भाजी खातो ना, समजा रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा आला असेल अशा दिवसामध्ये तर आपण अशी रेसिपी बनवून खाऊ शकतो. हा, दुपारी डाळ भात करायचं ना त्यापेक्षा हे करायचं. सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे ही रेसिपी हेल्दी सुद्धा आहे. कारण आपल्या गव्हाचं पीठ आहे, रवा आहे आणि आपल्या भाजीपाला आतमध्ये आणि तेल सुद्धा कमी आहे याच्यात. तर ही रेसिपी एकदम छान झाली, चवीला एकदम छान आहे. सॉस सोबत तुम्ही नक्कीच खा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. या व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला व्हॉट्सअपवर शेअर करा. आणि आपल्याला नेहमी कमेंट येते ना की आपली दिल कुठे आहे,
हे बघा आम्ही जिकडे शूट करत होतो आमचा स्टँड आणि स्टँडच्या खालीच बघा ती कशी झोपली आहे बघा. पंखा बंद आहे ना म्हणून ती गरम झाला तिला म्हणून अशी झोपली आहे. चला आता डिस्टर्ब नाही करत. फॅन लावा आता.